सध्या मी आलेलो आहे इथं एक कापूस पिकावरती डेमो दिला होता तो पाहण्यासाठी. नमस्कार दादा. नमस्कार. नाव सांगा आपलं. अभिजित प्रसादराव तिरोडे, राहणार हसरणी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. अच्छा, तर आपण या कापूस पिकावर तुम्हाला डेमो दिला होता. कोणत्या प्रोडक्टचा डेमो दिला होता तुम्हाला? नेवा अग्री हाय क्लिनिक हां. आणि नेवा युरिया 32. अच्छा, तर जेव्हा तुम्हाला हा डेमो दिला तेव्हा तुमच्या कपाशी या पिकावर कोणत्या किडीचा प्रादुर्भाव झाला होता? तुटतुटी होती, बोकडा होता, वाढ नव्हती त्याची, पावसामुळे दबलता. पावसामुळे दबला. तर आपण किती लाईनला स्प्रे घेतलेला आहे त्याचा? 16-17 तासाला. 16 ते 17 तासाला का? तुम्हाला फवारणीनंतर काय जाणून आलं? वाढी दिसायली, चांगलं पानं हे दिसायला, तेल तेल. अच्छा, मावा आणि वाढ मोठी झाली. तुडतुड्याचं हां, नियंत्रण मिळालं का तुम्हाला? मिळालं. तर आता आपण पाहू शकतो पूर्णतः जिथं जिथं आपण डेमो दिला होता तिथं पूर्ण झाडं एकदम क्लीन आहेत आणि वाढ पण चांगली आहे याची. जसं की आपण यांच्या शेतामध्ये दुसरीकडचं पाहू शकता, त्याची वाढ खुटलेलीच आहे, तशीच वाढ पण नाही आणि तिकडं माव्याचं आणि तुडतुड्याचा अटॅक पण आहे. आपण तिकडे दुसरा कुठला स्प्रे घेतला होता का? दुसरा नाही सर, आता हेच घ्यायचा तुमचा. अच्छा, तर हायक्लीन आणि युरिया 32 हे तुम्ही तुमच्या त्या उर्वरित क्षेत्रामध्ये फवारणी करणार. अच्छा, औषध आणलंय मी, तुमचं म्हणण्यावर औषध आणून ठेवलंय. अच्छा, तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही? आता विश्वासाने सांगू शकतो की मी साहेबांना असं मला डेमो दिली, ते माझा वावर दाखलो मी, सडकाचा फ्लॅट म्हणल्यानं नेऊन दाखल्यामुळे त्याने म्हणले वाढ फुटली असं म्हणल्यानं आले, बघितल्यानंतर मी त्याने मला डेमो दिले. मी हात फवाऱ्याने चांगली फवारणी केली. त्याच्यानंतर मला फरक असा जाणवला की वाढ बी भरपूर झालेली आहे, त्याच्यावर तुटता बी नाही, काहीच नाही आणि तेजपणा बी आलेला आहे आणि वाढ बी मोठी झाली प्रमाणे. तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरण्याविषयी सल्ला देता. हां, आज भंडारी या गावामध्ये आपण भाऊंच्या कॉटनच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांना आपण 4-5 दिवसाच्या पूर्वी एक हायक्लीन आणि नोआ युरिया याचा एक डेमो दिला होता आपण त्यांना. तरी कॉटनवर त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आता जाणवत आहे डेमो दिल्याच्या नंतर हा आपण पाहू. आणि डेमो द्यायच्या अगोदर कशी कंडिशन होती कापसाची ते पण त्यांच्याकडून विचारून घेऊ. नमस्कार भाऊ. नमस्कार. तुमचं नाव सांगा. सदाशिव महादेव कुरे. बरं, आपण तुम्हाला 4-5 दिवसाच्या अगोदर एक हायक्लीन आणि नोआ युरिया याचा डेमो दिला आहे. हा, तर डेमो द्यायच्या अगोदर कोणकोणता अटॅक होता तुमच्या कॉटनवर? आपल्या कॉटनवर भरपूर अटॅक होता. पांढरी माशी, हा तुडतुडे हा आणि काळा मोवा. हा हा एवढा अटॅक होता. हा. आणि पांढरे चिलट पण दिसत हा होते. हा. तर हे आपण फवारणी केल्यानंतर 2-3 दिवसात कसं काय जाणवलं तुम्हाला? हे 2-3 दिवसातच मी आपण शिपलं ते हा हा शिपल्या नंतर तिसऱ्या दिवशी आलो शेतामध्ये. हा हा हे जे शेंडे होते, हा हा हे शेंडे चांगले असे काळे माव्यानं भरलेले होते. हो हो आणि आज सध्या 5 दिवस वाले निर्मल झाले, एकदम झकासले. फ्रेश, एकदम फ्रेश झाले आणि कोणताही अटॅक दिसत नाही, अजिबात दिसत मावा नाही. दिसत नाही, काहीच नाही, काहीच नाही. पांढरी माशी दिसत नाही, नाही. तुडतुडे दिसत नाहीत, एकदम क्लिअर झाले हा, आहे. एकदम क्लिअर आहे. थोडक्यात या आपलं जे नवीन प्रोडक्ट आहे हायक्लीन हा, आणि नोआ युरिया, युरिया. तर याच्याबद्दल काय सांगू शकता बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही? बाकीच्या शेतकऱ्याला एवढंच सांगू शकतो, हा औषध म्हणजे नंबर 1च आहे. नोआ कंपनी नवा कंपनीचं औषध आहे आणि त्याचे रिझल्ट बी एकदम भारी आहे. म्हणजे आपण एक पाटा जेवढा शिपला हा हा त्याच्यावर रोग कोणताच नाही. आपण हा पाटा पूर्ण केलेला हा. आहे, बरोबर आहे. हा, याच्यामध्ये आणि बाकीच्या कॉटन मध्ये आता फरक दिसून फरक येत आहे दिसेल म्हणजे त्याच्यावर मोवा भरपूर आहे. आपल्याला. बाकीच्यावर आहे आणि हे क्लिअर झालेलं हा, आहे. हे क्लिअर हे जे झाले, फवारणी केलेलं आहे हे एकदम फ्रेश झालेलं आहे. एकदम फ्रेश. बरोबर. पानं पण असे सरळ इस्त्री एकदम केलं. हा, एकदा भाऊ रिझल्ट दाखवून देऊ, इकडे आणा.